आज आम्ही दर वर्षाप्रमाणे हांगासर गुरांचो पाडवो साजरो करतात. त्या निमतान सगळ्या गुरांक सकाळी स्वच्छता करून गोठ्याची साफसफाई मागीर गोरवांक आंघोळ वगैरे जशी शक्य आसा तशी घालून कामगार आमचे सगळे तयारी करतात आणि सकाळच्यान सगळे ह्या उत्सवाचे मोठ्या आनंदात हे कामाक लागलेले आसा. आणि वेगवेगळे आपले अतिथी येतात, गोप्रेमी येतात आणि ते स्वतःहून असे हांगा येवन आज पूजा करतात. त्यांच्यानी घरा कडल्यान हाडलेले गाई खातीर असतात, दिवपा खातीर पोळे असतात, काही गूड घेवन येतात. अशा प्रकारचे प्रत्येक जण येवन हांगा सेवा करतात आणि हो आनंदात उत्सव दर वर्सा हांगासर साजरो केलो वता. आज कार्तिक पाडवा म्हणतो आपण पोळा म्हणून साजरा आपल्या गोशाळेमध्ये केला जातो. विशेष महत्त्व म्हणजे आज गोवर्धन पर्वाची पण पूजा केली जाते. गोपालकृष्णानं माहिती होतं की संघशक्ती कलियुगे आज सगळ्यात आम्हाला काय समस्या असतील तर दूर करायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र येऊन एकत्र काम करायची गरज आहे. आणि त्यासाठी गोवर्धन पर्वत हा गोपालकृष्ण सगळ्यांच्या सहकार्याने उभा केला होता. आम्ही गोरवाची आज वर्ष पद्धतीप्रमाणे गोवर्धन पाडव्या निमित्त गोरवां सगळ्या पुजो करता आणि आम्ही हांगा देडलो करून तेतून पीठ तांदळां पीठ करून तेतून कट्ट्यां दवरून वर्ष पद्धती प्रमाणे देडलो करता गोठ्यांक. आनीक आमी सगळ्या हें करून सगळ्या सान्न करप आमी सान्न सगळ्या खावोवप. आज आम्ही वर्ष पद्धतीप्रमाणे गोवर्धन पाडवो साजरो केले कडेन आसा आणि आम्ही वर्ष पद्धतीप्रमाणे सगळी गोरवांची पुजा फुलां आरबी घालून त्यांची आरती करून तांकां सान्नां म्हळ्यार इडली खावून तशी त्यांची वर्ष पद्धती प्रमाणे सेवा केल्ली आसा. आणि आमी आतां अशी आमची पयलीं रोखडी जाताली पुजा कित्याक गोरवां कमी आसली. आतां गोरवांची संख्याय वाडत आसा आनी त्या खातीर आमकां पुजा करपाक खूब टायम वयता. आतां सकाळी फुडें आमी पयलीं उठून न्हावन धुवन ते सगळो गोठो निवळ करून आणि तांकां गोरवां बी धुवन आणि मागीर तेंची नंतर पुजा केला आणि आता आमी पुजा करून ऑलमोस्ट आमची जाल्ली आसा.